नमस्कार मित्रांनो. ट्रॅफिक ही अशी एक समस्या भिवंडीकरांच्या पाठीला पुजले की 10 वर्ष झाली तरी कमी होण्याचं काही नाव घेत नाही. दिवसेंदिवस वाढतच चालले पण कमी मात्र होईना. एकीकडे रस्ता रुंदीकरणासाठी करोडो रुपये खर्च करायला लावलेत, पण नियोजन शून्य व्यवस्थेपुढे काही टिकाव लागत नाही. उशिरा आलेलं शहाणपण म्हणजे येथील ब्रिजचे बांधकाम, पण त्याचाही वेग कासवाच्याच गतीने. 2 वर्षात 20 किलोमीटरचा रस्ता बांधून पूर्ण होऊ शकतो, मग 200 मीटरचा ब्रिज का होऊ शकत नाही याचं कारण काही केल्यास सापडेना. असो, कारणे भरपूर असतील, पण यात बळी जातो तो सामान्य जनतेचाच. दिवस रात्र तारेवरची कसरत करावी लागते येथील ट्रॅफिकमधून सुटण्यासाठी. आशा करूयात येत्या काही दिवसात चमत्कार घडेल, कामांना गती येईल व ट्रॅफिकची समस्या कायमचीच दूर जाईल.